टम्म फुगलेल्या पालकच्या पुऱ्या। चला तर मग टेस्ट करूया। टम्म फुगलेल्या पालकच्या पुरीची रेसिपी पाहायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुक विथ पनू हे चॅनल ग्रो होण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। पालक पुरी बनवण्यासाठी इथे पालक व्यवस्थितपणे नीट करून घेऊन तो स्वच्छ धुवून घेतला आहे। आता मी इथे ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं। पाणी बॉइल्ड झाल्यानंतर यामध्ये पालकची पाने ऐड करायची आणि 2 मिनिटे यामध्ये पाणी शिजवून घ्यायचे। तोपर्यंत एकीकडे याचा सिक्रेट मसाला तयार करून घेऊयात। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, आलं लसूण, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, त्याचप्रमाणे अर्धा चमचा धन सुद्धा ऐड करायचं आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची। पाहू शकता या पद्धतीने इथे मी याची पेस्ट केली आहे। 2 मिनिटे झाली आहेत। पालक छान असा स्टीम झाला आहे। आता पालक सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक असा करून घेऊयात। या पद्धतीने इथे मी याची पेस्ट केली आहे। आता एका बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचे पीठ ऐड करूया। 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे मी 2 चमचा बेसन पीठ ऐड केलं आहे। आता यामध्ये तयार करून घेतलेला मिरचीचा, कोथिंबीरीचा मसाला यामध्ये ऐड करायचा। तसेच पालकची प्युरी सुद्धा यामध्ये ऐड करायची। पुऱ्या मऊ होण्यासाठी यामध्ये 2 चमचा दही, तसेच पुऱ्या फुगण्यासाठी यामध्ये एक अर्धा चमचा तूप ऐड करायचं। तुम्ही या ट्रिक्स नक्की वापरा जेणेकरून तुमच्या पुऱ्या सॉफ्ट आणि टम्म फुगलेल्या होतील। आता सॉफ्ट असे पीठ मळून घेऊयात। यामध्ये शक्यतो पाण्याचा वापर होत नाही। मी मगाशी यामध्ये मीठ ऐड केलं नव्हतं, त्यामुळे आता मी यामध्ये एक अर्धा चमचा मीठ ऐड केलं आहे आणि पुन्हा एकदा पीठ व्यवस्थितपणे मळून घेतलं आहे। पीठ तयार करून झाल्यानंतर 5 मिनिटे रेस्ट करायला ठेवायचं। 5 मिनिटांनंतर पाहू शकता पीठ छान सॉफ्ट असं झालं आहे। आता याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊयात। तुम्ही पाहू शकता या पद्धतीने इथे मी याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊन याच्या गोल गोल अशा पुऱ्या सुद्धा बनवल्या आहेत। या पद्धतीने सर्व पुऱ्या लाटून घेऊयात। पुऱ्या तळण्यासाठी मी तेल ऑलरेडी ठेवलं होतं। आता यात छोटासा गोळा टाकून तेल आपलं छान तापलं आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आणि मगच आपल्या पुऱ्या या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या। अगदी मंद आचेवर पुऱ्या फ्राय करून घ्यायच्या म्हणजे त्या टम्म फुगतात। पाहू शकता या पद्धतीने मी इथे दुसरी सुद्धा पुरी फ्राय करून घेत आहे। रोज रोज पालकची भाजी आणि पालकच्या वड्या खाऊन कंटाळा असेल तर या पद्धतीने पालक पुऱ्या एकदा करून तर बघा। बटाटा आणि वाटाण्याच्या भाजी सोबत खूप टेस्टी आणि अप्रतिम लागतात। तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा।